नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे ते कांजव्यांच्या एरियामध्ये आणि ठेसाळणारे धबधबे आपण पाहू शकतो. तुम्हाला आवाज येत असेल धबधब्यांचा, पण ह्या परिसरामध्ये बऱ्यापैकी कांजवे दिसतात. तर थोड्या टायमात आपण कांजवे पाहू शकतो. आता थोडे थोडे चमकताना दिसतात इथं, पण एवढे नाही दिसते. पण थोड्या टायमाने म्हणजे थोडा अंधार झाल्यावर बऱ्यापैकी कांजवे चमकताना दिसतील. अतिशय सुंदर अशी ही जागा आहे आणि निवांत असलेली ही जागा आहे. पहा आता आजूबाजूला सुद्धा थोडे कांजवे चमकताना दिसतात आपल्याला. या साईडला पण बऱ्यापैकी आता कांजवे चमकताना दिसतात. पहा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. घराशेजारी असलेला हा परिसर आहे संपूर्ण. तसेच वटवाघळे पण गिरट्या घालताना दिसतात इथं मला आकाशामधून. आणि ठेसाळणारे धबधब्यांचा आवाज, बऱ्यापैकी धबधबे आहेत. पुढच्या साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता. निसर्गरम्य असा हा परिसर आहे. आणि आता थोड्या टायमात असे कांजवे चमकताना दिसतील या ठिकाणी. तुम्हीच पाहू शकता. तर चालू झालेले कांजवे बाहेर निघण्यासाठी गवतामधून. पल्याडच्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी कांजवे दिसतात मला. व्हिडिओमध्ये जर येत नसतील माझा एक अंदाज आहे, पण प्रत्यक्षात पाहिल्यावर बऱ्यापैकी कांजवे ह्या ठिकाणी दिसतात मला. कांजव्यांच्या जंगलात आपण आज भटकंतीसाठी आलेलो आहे. पहा अप्रतिम असं कांजव्यांचं सौंदर्य. धन्यवाद.